घाटीतील स्नानगृहासाठी नियमापेक्षा अधिक दर आकारल्याबाबत MCA ने वृत्त प्रसारित केलं होतं. या बातमीची दखल घेत घाटी प्रशासनाने कडक भूमिका घेत नियमापेक्षा अधिक दर आकारल्यास कंत्राटदाराचे कंत्राट रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील रुग्णांना अल्पदरात अंघोळीची सोय व्हावी या उद्देशाने स्नानगृह व शौचालय उभारण्यात आले व या स्नानगृहाचे कंत्राट एका खासगी एजन्सीला देण्यात आले व कराराप्रमाणे 2 रुपये शौचालयासाठी व 4 रुपये अंघोळीसाठी कंत्राटदाराने आकारावे असे दर ठरवून दिले. परंतु शौचासाठी 2 रुपयाऐवजी 7 रुपये व अंघोळीसाठी 4 रुपयांऐवजी 20 रुपये रुग्णांकडून दर आकारले जात आहेत. या आशयाची बातमी काल MCA ने प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत घाटीतील वैद्यकीय अधीक्षक सुहास जेवळीकर यांनी कंत्राटदाराला नोटीस बजावली आहे. स्नानगृहाच्या दर्शनी भागात रेट बोर्ड लावण्याची ताकीद देण्यात आली आहे व यानंतर नियमापेक्षा अधिक दर आकारल्यास स्नानगृहाचा कंत्राट रद्द करण्यात येईल अशी माहिती घाटीचे वैद्यकीय अधीक्षक सुहास जेवळीकर यांनी MCA शी बोलताना दिली. जे सुलभ शौचालय आहे ते शौचालय एका कॉन्ट्रॅक्टरला दिलेले आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडून असे म्हणजे त्याच्याकडून असे त्याला आदेश देण्यात आलेले आहेत की त्यांनी रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक यांच्याकडून शौचालयासाठी केवळ 2 रुपये आकारावेत, फी आकारावी, आणि आंघोळीसाठी केवळ 4 रुपये आकारावेत. परंतु तो जास्त फी आकारत असण्याचे काही तक्रारी रुग्णाकडून आल्या. यावर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलावून त्याला विचारण्यात आले. त्यावर त्याने असे सांगितले की टँकरचे भाव वाढल्यामुळे हे दर वाढवलेले आहेत, परंतु आमच्या दरपत्रकाप्रमाणे असे कुठलेही दर वाढवण्याची परवानगी त्याला नाही. शिवाय पाण्याचा पुरवठा हा त्यानेच करावायचा आहे, त्यामुळे त्याला सक्त ताकीद देण्यात आलेली आहे. यापुढे त्याने जर रुग्णाकडून किंवा त्यांच्या नातेवाईकाकडून जास्त पैसे घेतले तर त्याचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची कारवाई करण्यात येईल अशी त्याला सक्त ताकीद दिलेली आहे.